नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे शाउट आउट टू बुक्स या चॅनलवर. आज मी कुठल्याही पुस्तकाचा रिव्ह्यू इथे देत नाहीये. मी एका वेगळ्या टॉपिकवर बोलायचं ठरवलंय, विच इज रिलेटेड टू बुक्स, विच इज रिलेटेड टू रीडिंग. आय डिसाइडेड टू टॉक अबाउट इट बिकॉज आय ऑफन गेट दिस क्वेश्चन whenever people get to know that I read. I often get this question asked by other people like, which one do you prefer? तुम्ही फिक्शन वाचणं पसंत करता की नॉन फिक्शन? तर फिक्शन म्हणजे ज्याला आपण ललित कथा, कल्पित गोष्टी म्हणू शकतो, दॅट इज फिक्शन. अँड नॉन फिक्शन इज ललितेतर जे साहित्य आहे, म्हणजे घडून गेलेल्या घटना किंवा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात घडत आहे त्या सगळ्यावरती जे लिखाण असतं दॅट इज नॉन फिक्शन. तर फिक्शन ऑर नॉन फिक्शन, माझं पर्सनल फेवरेट इज फिक्शन. लॉट ऑफ पीपल मे डिसअग्री विथ मी, कुणाला हे पटणार नाही, विच इज वाय आय सेड माय पर्सनल फेवरेट. कारण प्रत्येकाची मतं ही वेगवेगळी असतात, ओपिनियन्स डिफर पर पर्सन, अँड रीडिंग हेल्प्स अस टू ॲक्सेप्ट दॅट डिफरन्स. सो रीडिंगमुळे आपल्याला एखाद्याचं मत आपल्यापेक्षा वेगळं असू शकतं, ही गोष्ट ॲक्सेप्ट करण्याची कपॅसिटी येते. सो लेट मी कवर सम ॲडव्हान्टेजेस ऑफ सेल्फ हेल्प अँड नॉन फिक्शन. फर्स्टली, जेव्हा आपण मार्केटमध्ये आत्तासुद्धा बघतो तर जास्तीत जास्त कानावर पडणारी जी पुस्तकं आहेत ती सेल्फ हेल्प रिलेटेड आणि नॉन फिक्शन पुस्तकं आहेत. पहिलं तुमच्यासमोर येईल सेल्फ हेल्प बुकमधलं अटॉमिक हॅबिट्स. आय रिअली लाईक दॅट बुक. मला हेच म्हणायचं आहे की जेव्हा प्रश्न पुस्तकांचा येतो किंवा सुरुवात करण्याचा येतो, तुमच्यापर्यंत कायम नॉन फिक्शन जास्त येतं. हा माझा स्वतःचा देखील अनुभव आहे. परंतु मला असं वाटतं की स्टार्ट करताना फिक्शनने करावं. द फर्स्ट ॲडव्हान्टेज दॅट आय एम गोइंग टू टॉक अबाउट इज अन एलिव्हेटेड मूड. तुम्हाला एक पॉझिटिव्ह मूड मध्ये ठेवण्याचं काम हे सेल्फ हेल्प बुक करू शकतात. एक्झाम्पल इकिगाई. इफ यू स्टार्ट रीडिंग इट, यू विल अंडरस्टँड दॅट इट इज गिव्हिंग यू अ होप टू अ बेटर लाईफ. आणि तुम्हाला ते पुस्तक असं सांगतं की बघा, इट्स नॉट टू लेट. तुम्ही आत्ता स्टार्ट केलं तरी सुद्धा तुम्ही तुमच्यामध्ये खूप साऱ्या इम्प्रूव्हमेंट घडवून आणू शकता, अँड यू विल लिव्ह अ गुड हेल्दी लाईफ. क्लिअरली लेड आउट इन्स्ट्रक्शन्स विल हेल्प आउट विथ युअर फोकस अँड क्लॅरिटी. सेल्फ हेल्प बुक्समध्ये जो कुठला तुम्हाला संदेश घ्यायचा असतो, जो कुठला तुम्हाला मेसेज घ्यायचा असतो त्या पुस्तकातनं, तो क्लिअरली मेन्शन असतो किंवा स्टेप्स मेन्शन असतात इम्प्लिमेंट करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, एक्सरसाइज रेग्युलरली, विच आर द exercises that one should do. तुम्हाला त्याच्यातला मेसेज एक्स्ट्रॅक्ट करावा लागत नाही. Another advantage of reading a self-help book is that it is going to increase your productivity tremendously if it is the right book that you have picked. Especially when you have many tasks at your hand and many tasks in your plate and you're not able to prioritize which one to do first. There are some books which will help you with such kind of things and which will help you with the prioritization basically. So अशा प्रकारची पुस्तकं जी तुम्हाला तुमची कामं व्यवस्थित पद्धतीने प्रायोरिटाईज करायला, म्हणजे कुठलं काम पहिल्यांदा करावं. कधी कधी असं होतं की हजारो कामं असतात दिवसामध्ये आणि आपल्याला असं वाटतं की प्लीज यातलं एकही काम मी कंप्लीट करू शकणार नाही आहे, बिकॉज तुमचा फोकस आलेला असतो. सो अशी पुस्तकं तुम्हाला खूप जास्त हेल्प करतात, सेल्फ हेल्प बुक, विच विल सॉर्ट ऑफ गिव्ह यू ट्रिक्स अँड टिप्स टू increase your productivity. One of those is avoid multitasking. Sometimes आपण काम करत असताना हेडसेट टाकतो आणि म्हणतो की या माझं काम होतं आहे, बट ॲक्च्युली होत नसतं. वी आर जस्ट लुकिंग फॉर दॅट डोपामाइन. ओके, सो इन्स्टेड ऑफ दॅट सम बुक्स टेल यू टू यूज द पोमोडोरो टेक्निक, विच विल एक पर्टिक्युलर 20 मिनिट्सच्या फ्रेममध्ये काम करा आणि ब्रेक घ्या. अशा काही टिप्स ट्रिक्स यामध्ये सांगितल्या जातात. किंवा काही बुक्समध्ये तुम्हाला सांगितलं जाईल की ॲज मच ॲज यू डू फिजिकल एक्सरसाइज, युअर ब्रेन विल ऑल्सो बी ॲक्टिव्ह इनफ फॉर हँडलिंग दी चॅलेंजेस, डेली challenges that you come across in your life. So self-help books will help you with the time management. So another advantage of the self-help or non-fiction is that it is going to help you with the anxiety. Specifically when you are procrastinating things, if you have the habit of procrastination, तुम्हाला प्रत्येक गोष्ट पुढे ढकलण्याची जर सवय असेल, तुम्हाला ती लगेच करायची सवय नसेल, तुम्ही ॲक्टिव्ह नसाल, तुम्हाला खूप प्रेशर येत असेल गोष्टींचं, then in such scenarios books will help. For example, there is this book called Eat That Frog, जे तुम्हाला प्रोक्रॅस्टिनेशनशी डील करण्याचा मंत्रा देतं. And then there is another advantage of this self-help book or the non-fiction book are going to let you challenge yourself. तुम्ही स्वतःला चॅलेंज करू शकता की मला ही पर्टिक्युलर हॅबिट या पर्टिक्युलर डेजमध्ये सेट करायची आहे. वेन यू चॅलेंज युअर सेल्फ अँड वेन यू आर प्लेइंग दिस गेम विथ युअर सेल्फ, इट बिकम्स मोर इंटरेस्टिंग. नुसतं वाचून ते होत नाही, इम्प्लिमेंट केल्यानंतर
इम्प्लिमेंट केल्यानंतरच त्याचा यूज होतो. फॉर एक्झाम्पल ॲटॉमिक हॅबिट्समधल्या काही हॅबिट्स आहेत ज्या इम्प्लिमेंट करण्याचा मी प्रयत्न केला अँड आय वॉज सक्सेसफुल इन इट. सो त्याप्रकारे तुम्ही स्वतःला चॅलेंज करता आणि जेव्हा तुम्ही सक्सेसफुल होता इट बूस्ट्स युअर कॉन्फिडन्स टू. द नेक्स्ट वन इज नाव फिक्शन. What are the advantages of reading fiction and why it is my personal favorite? Okay, the first advantage and it's very important is the engagement. काय होतं जेव्हा आपण पुस्तकं वाचत असतो बऱ्याचदा इवन नाऊ, म्हणजे मी खूप सारी वर्ष झाली पुस्तकं वाचते किंवा माझा तो एक प्रकारे भागच झाला आहे जीवनाचा, परंतु अजूनसुद्धा असं होतं की मी रीडिंग स्लंपमध्ये जाते. एक पर्टिक्युलर एखादा मंथ, काही दिवस असे येतात की मी कितीही प्रयत्न केला तरी मी फोकस नाही करू शकत त्या पुस्तकावर आणि ते पुस्तक माझ्याच्याने फिनिश होत नाही. अशा वेळेला फिक्शन कम्स फॉर अ रेस्क्यू. कथा कादंबऱ्यांमुळं काय होतं की आपण एंगेज राहतो त्याच्यामध्ये, आपला इंटरेस्ट मेंटेन राहतो, विच इज अ बिग डील वेन इट कम्स टू मेंटेनिंग युअर हॉबी. जरी तुम्हाला दुसरा कुठला हॉबी असेल, लेट से यू लाईक सिंगिंग, त्या केसमध्ये सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करत राहण्यासाठी देखील तुम्हाला एंगेजमेंट लागते. ती एंगेजमेंट तुम्हाला इथं फिक्शन देतं. So that is the reason I generally suggest beginners to start with a fiction. Because फिक्शनमुळे काय होईल की तुम्ही सुरुवातीला फिक्शन वाचत राहायचं. ॲट सर्टन पॉईंट ऑफ टाईम तुमचं माइंड, तुमचं ब्रेन रेडी होऊन जातो की तुम्ही नॉन फिक्शन देखील स्टार्ट करू शकता. पण तुम्ही जर नॉन फिक्शन आधी स्टार्ट केलं ना, प्लीज, आय मीन दिस इज माय पर्सनल एक्सपिरियन्स, मला नॉन फिक्शन सुरुवातीला वाचणं वॉज वे मोर डिफिकल्ट दॅन द फिक्शन. कारण मी पहिल्यापासून कथा गोष्टी असं वाचण्यामध्ये जास्त इंटरेस्टेड असायचे. ऑटोबायोग्राफीज आय वॉज गुड विथ इट. आय एम रीडिंग राईट नाऊ ऑल्सो वन विच इज मुसाफिर. ओके. आणि दुसरा ॲडव्हान्टेज इज एस्केपिझम. म्हणजे काय की तुम्ही या जगातून दुसऱ्या जगामध्ये ट्रॅव्हल करता. यू लिव्ह इन टू अनदर युनिवर्स. फॉर एक्झाम्पल हॅरी पॉटर. हॅरी पॉटरच्या युनिवर्समध्ये वाय पीपल आर सो ऑब्सेस्ड विथ हॅरी पॉटर इज बिकॉज दॅट पर्टिक्युलर escapism is achieved with the highest efficiency in that book. म्हणजे काय होतं की आपण हॅरी पॉटरच्या युनिवर्समध्ये यू गेट इन्वॉल्ड, इंडल्ड, यू लिव्ह ॲज पार्ट ऑफ दॅट पर्टिक्युलर कॅरेक्टर अँड तुमचं इमॅजिनेशन खूप जास्त ट्रिगर होतं, विच इज द थर्ड ॲडव्हान्टेज. तुमचं इमॅजिनेशन खूप स्ट्रॉंग होतं, विच हेल्प्स यू इन अ डेली लाईफ टू. फॉर एक्झाम्पल यू आर वर्किंग ऑन सम डिझाईन इन युअर ऑफिस आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये डिझाईनपासून स्टार्ट होतात गोष्टी. ओके, सिव्हिल असो, IT असो किंवा अजून कुठलाही जॉब असो, तर तुम्हाला ते डिझाईन प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तुमच्याकडे इमॅजिनेशन लागणार आहे. फिक्शन विल हेल्प यू विथ दॅट. हाऊ ग्रेट, राईट? व्हेरी मोस्ट इम्पॉर्टंट ॲडव्हान्टेज ऑफ रीडिंग फिक्शन, अनदर ॲडव्हान्टेज ऑफ रीडिंग फिक्शन इज एम्पॅथी. कुणासोबत सुद्धा एम्पथाईज करू शकता. त्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या जागेवर जाऊन तुम्ही विचार करू शकता की त्याला कसं वाटलं. इन रिअल लाईफ ऑल्सो इफ वी स्टार्ट प्रॅक्टिसिंग एम्पॅथी, राईट, देर विल बी 0 जजमेंट. विथ 90% ऑफ आवर कॉन्फ्लिक्ट्स विल बी रिझॉल्व्ड. बिकॉज काय होतं, फिक्शनमध्ये तुम्ही त्या कॅरेक्टरचा पर्स्पेक्टिव्हने बघता गोष्टींकडे. इन फॅक्ट बऱ्याच साऱ्या फिक्शनल बुक्समध्ये नॅरेटर्स असतात. नॅरेट करणारे हे स्वतः कॅरेक्टर्स असतात. समजा मृत्युंजयमधल्या कॅरेक्टर्सनी नॅरेट केलेली ती स्टोरी आहे. काही ठिकाणी स्वतः कुंती बोलते, काही ठिकाणी श्रीकृष्ण बोलतात, काही ठिकाणी कर्ण बोलतो. त्याच्यातून काय होतं, तुम्ही त्या व्यक्तीच्या जागेवर जाऊन गोष्टींकडे बघता, तुमचा दृष्टिकोन बदलण्याचा प्रयत्न करता. अँड दिस इज हाऊ एम्पॅथी कम्स इन टू पिक्चर. पुढचे काही छोटे छोटे ॲडव्हान्टेजेस असे आहेत की तुमची वोकॅबलरी खूप वाढेल. तुमचा जो शब्दसंचय आहे किंवा त्याला काय म्हणतात शब्दकोश, तुमचा खूप जास्त वाढेल. तुम्हाला जर पर्टिक्युलर लँग्वेजवरती थोडासा एक्सपर्टीज अचीव करायचं आहे, समजा तुम्हाला इंग्लिश शिकायचं आहे किंवा तुम्हाला मराठी शिकायचं आहे, तर मग तुम्हाला एखाद्या भाषेवरती जर प्रभुत्व मिळवायचं असेल, तुम्हाला त्या भाषेतलं जर एक्सपर्टीज मिळवायचं असेल, देन तुमची वोकॅबलरी इन्क्रीज करण्यासाठी फिक्शन जास्त हेल्प करतं नॉन फिक्शनपेक्षा. कारण सेल्फ हेल्प बुकमध्ये कधी कधी खूप रिपिटेटिव्ह गोष्टी असतात, चांगल्या असतात पण रिपिटेटिव्ह असतात. दुसरं आहे तुमचं स्पीड ऑफ रीडिंग विल बी इन्क्रीज ट्रिमेंडसली इफ यू कीप ऑन रीडिंग फिक्शन. अजून एक ॲडव्हान्टेज असं आहे की जेव्हा जेव्हा लाईफमध्ये थोड्याशा ऑकवर्ड सिच्युएशन्स येतात, अनकम्फर्टेबल सिच्युएशन्स येतात, दॅट इज वेन यू विल बी एबल टू रिलेट टू द फिक्शन मोर दॅन नॉन फिक्शन. अनएक्सपेक्टेड सिच्युएशनसोबत डील करण्याचा एक प्रकारे इनडायरेक्टली तुम्हाला फंड हा फिक्शनमधून मिळतो. एम्पॉवरमेंट होते, थोडीशी ब्रेन इम्प्रूव्हमेंट जास्त होते, तुमची एम्पॅथी वाढते. प्लस तुमचं माइंड हे ओपन होईल टू द न्यू अप्रोचेस वेन यू आर रीडिंग फिक्शन. तुमचं माइंड ओपन करण्याचं कामसुद्धा हे फिक्शन करत असतं. चेंज इज इनएव्हिटेबल. चेंज हा कॉन्स्टंट आहे. तुमच्या आयुष्यामध्ये बदल हे कायम होणार आहेत आणि त्याच्यासोबत तुम्ही ॲडप्ट होणं, त्याच्यासोबत तुम्ही डील करता येणं, तुम्हाला हे सुद्धा तुम्हाला हे वाचनातून जास्त शिकायला मिळतं. विथ नॉन फिक्शन आय ऑलवेज से टू बी केअरफुल which book you are choosing to implement. I'm not saying that you don't read the books which are highly criticized.
एखादं पुस्तक क्रिटिसाइज होईल पण ते तुमच्यासाठी काम करेल. एखाद्या पुस्तकाला हजारो लोक नाव ठेवतील पण दॅट डज नॉट नेसेसरीली मीन की ते तुमच्यासाठी हेल्पफुल नाही आहे. सो यू शुड बी रीडिंग आणि इम्प्लिमेंट करताना मात्र यू शुड बी व्हेरी केअरफुल विथ द सेल्फ हेल्प बुक बिकॉज समटाईम्स दे कन्फ्यूज यू लाईक एनिथिंग. ओके, सो कन्फ्यूज नसेल व्हायचं तर इम्प्लिमेंट करताना बी केअरफुल विथ दॅट. अँड आय थिंक खूप मोठा व्हिडिओ झाला आहे, सो आय जस्ट स्टॉप राईट हिअर. थँक यू फॉर वॉचिंग इट टिल दी एंड. मेक शुअर टू सबस्क्राईब टू माय चॅनल.